भारत का बच्चा बच्चा भारत का बच्चा बच्चा एक बच्चा उभी है नदी का ठला
أنا
नमस्कार. दोन दिवसातली जेवण पिंटू हे ना हळूच काय केलंय दुष्टी मारल्या तर पर्याय माता ह्यो नवीन सेट खायचो ह्यो नवीन सेट म्हणता काल म्हणता बटाणे वाटाणे बटाट्याची भाजी दाबून खाल्लंय म्हणता. आता काय कर्म बोलताना अभंगाच्या टायमिंगला आणि मग सांगायचं कदंबुआ पंचाळ पोहंत वारसा जपतो चिंगम खाव खाल्लंय मी मिटकी घातली मी आणलेलं बुवा म्हणून काय बोलून विचार करण्यापेक्षा बोलताना विचार करा. 100% शिरवण्यात माझा नंबर आपण है का नाही ह्या बाद ते बस असं ते मौली तुम्हाला उदरण द्यायचं लागेल बुवा असा कसा देव येणार तुझी पार्वती अनहित देवाधिपती कशी हरली त्याची मोती एक मनात इच्छा होती कधी होईना जामीन जगंडोबाची कारभारीन छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्याला भजन पूजन कीर्तन करायला भेटलं नसतं आणि खरं आहे बुवा कारण समुद्राची किंमत करण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. समुद्राची किंमत करण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचं गोळ करण्यासाठी दुष्काळात फिरवं लागतं आणि त्या लाभ मुळे शिवरावांचं समजण्यासाठी फक्त मराठीच असावं लागतं बुवा फक्त मराठीच असावं लागतं फक्त मराठीच असावं लागतं कारण बुवा महाराजांची कीर्ती बेरफाम मला भलांना फुटला महाराजांची कीर्ती बेरफाम मला भलांना फुटला कोणी पहिला फुलाला रे सायरीच मनरी आले एवढ्या जगात एवढ्याच एक सरदार उठला आणि काय म्हणतो एवढ्याच एक सरदार उठला आणि काय म्हणतो मै राहून बस शिवाजी गो शिवरायांच्या दिशेने निघाले आणि भाई काय झाले
We'll be right back.
अभ्यास केला तुम्ही फक्त दोन जोक समजले काय सोडून दिला तुम्ही म्हणता तसा येरे तोंडा झाले तोंडा करण्यापेक्षा विचारा गणिता मनात पण साथ झाला कायच बोलले ना युट्यूबला भारी अतिपात नाही दोन चार गाणी मारले आणि माझ्यावर होतो ना खरोखर एकदम बाप माणूस होतो तो व्यंकटेशनच त्या माणसावर कोणी बारी करायची एक शब्द त्यांना बी नका नाही बोललो त्यांना आपली पेटी वाजव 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 पेटी भर चांगली पैशात पेटी भरली मी एक दोनदा फक्त अनुटेन पेटी वाजवलं आणि दोन तीन गाणी म्हणतो विशेष टॉप पैसूच पैसू असा बोला पण असं काय नाही तुमचे पाहुणे आहेत म्हणून तुम्ही ओवरटेक केलं काय मग फरक पडत नाही आज तो दिवस मी हरवून जाते पण उद्याच पाहुणे तुम्हाला गाडी घालतले काय आहे पाहुणं माझं बरोबर उगा काय येत नव्हतं घोटे पण आणि उगा काय तू वर कॅक्ट असं म्हणतो नाही म्हणून जाणते घबराव समजा आता अभंग काय बोला ना ओके ठीक आहे या ठिकाणी बाळासाहेबांचा गजर या ठिकाणी सादर करतोय धन्यवाद प्रति शिवराया तरले महाराष्ट्राच्या भूमीवर प्रति शिवराया तरले महाराष्ट्राच्या भूमीवर माळा साहेब जीवन
घाम फुटत नाही ना तो सुको आणि घाम जो ज्याला फुटतं
म्हणजे मी तुला कधी सांगले तुला नामस्मरण करीन कधी सांगले तुला भजन करीन यो मनुष्य प्राणी लय दबाडा आणि यो गेलो आता दोन तीन हगी लावणे याचे नाव होते मी कसं पटकन गेलोय आता पटकन जागे आणि म्हणून म्हणते बघा कशाची हाव न धरता कारण उद्या नेतले ते कसे अशाने तसे नाही हक्कडच्या वाटेक एक शेण हक्कडच्या वाटेक एक शेण रुपयाचा नाणा लावतले ते तुझे मगाचे सुपारे नाही सुपारे नाही हक्कडच्या वाटेक एक शेण हक्कडच्या वाटेक एक शेण आणि ते नेणारे धड असले तर ठीक आता मगाशी तो टोपी वर भावाशी बसले असते भागाला मसरला जाताना एखाद जर पाय सटकलो अकडचा म्हणके अकडे खय नेत काय करत शेवट काय नव शेवट सगळं करा आपण फक्त एकच गोष्ट नेऊ जमणार का आपला कर्म या जगामध्ये दोन गोष्टींना घाबरायचं या जगामध्ये दोन गोष्टींना घाबरायचं एक म्हणजे पाप एक म्हणजे पाप आणि दुसरा म्हणजे आपला घरात असलेला बाप या दोन गोष्टी का जर घाबरला ना तर आपल्या आयुष्यात काही कमी पडणार जरा बापासाठी आई विन माया विश्वास नाही सुखा धावतील सगळे दुखा धावे आई आई आणि वडील परमेश्वराला प्रत्येकाजवळ जाता येत नाही ना म्हणून त्यांनी निर्माण केली ती आई म्हणून बघा या संसारामध्ये काय कोण नेणार नाही या तारुण्यापणामध्ये वाटला माझा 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 काय नाही सगळा यमाचा खाजा गर्व तान अंगी भो धरायचं नाही आज मी चांगलं गातोय असं तुम्ही म्हणता मागा गर्व नाही तुम्ही कदम पुढचा सुरुवात केला छान तुमचा गर्व नाही पण गर्व धरायचं नाही गर्वाचा घर या शेवटी खेळ असता खाली बाहेर खाली कुत्रो बाहेर हनुमंतक म्हटले ना हनुमंतक म्हटले ना गोवा त्या परमेश्वरा कोण नाव ठेवी त्याच्यामुळे आज कार्यक्रम भेटतो मी काय बोललो की हे भजन रसिक सोडून कुत्रो बाहेर आणि हे बसले ते वाढर आतमध्ये तुमका म्हटले तुमका
नाही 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 वडाची सार पिंबला लावता काय नाही भजन रसिकन वळकान गेला कोण किती कितपत करता समाज लावणार हा त्याच्यामुळे काय झाटे म्हणून सवा लागायची अजून उघडलं तशा काग करून टाकी पण नाही उघडले पाहुण्या सदानी त्या रसाने गावणी करून बस आणलं ना पेटी माझ्याकडे टक्कर उठ तर जाते आणि मला म्हणतो कारण बो काय नाही हो शेवटला काय राहणार नाही त्या म्हातारपणी सगळं उड्या वयाचं वाटत नाही काय हे आजोबा बिचारे बसले पण समजून घ्या या म्हातारपणी सगळं वया वयाचं वाटत असा जगाव त्यांची आपल्या शेजारचो एक आजो आजारी पडलो शेजारच्या आजी सगळं होऊ केलो आणि त्यांची बायको सांगतात अहो ऐकलास काय हो अहो ऐकलास काय ता पकडा सकला सगळी इमेज बघा इमेज बघा आजो बिचार हळूहळू उघडला आणि म्हणतात अगो जेव्हा बघूचे दिवस होते माझे तेव्हा त्यांच्याकडे बघू दिलं नाही आणि आता काय ढोंगला म्हणा बघू होय गो अशी होत प्रत्येक माणूस आपला घाम पुसला पाहिजे आणि म्हणून म्हणतो बघा या भांडत म्हणता न करता त्या परमेश्वराचं नामस्मरण करायचं हा कोणी आता एक Thank you.
We'll be right back.
Thank you.